Sweets. Sweets. You have the picture of sweets. हे बघ हे picture. आहे का तुझ्याकडे? Okay, the next one is Rangoli. Okay, picture वर लवकर कळेल. See, you have it fried crackers. Okay. Toran. Toran. कर. Yes, right. गोल्ड यस वरुण आई चल रहा है उसका ओके हाँ नेक्स्ट वन फ्री स्पेस नेक्स्ट वन Bye.
असे नको एकाला एकच घ्यायचं फुल प्रॅक्टिस केली दादांनी घरी. क्या बात है, क्या बात है. 4-4 खाली खाली नाही नाही Yeah.